आपल्या मराठी चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. त्याचं नाव आहे तुषार मालुंजकर व्लॉग. त्याला सबस्क्राईब करून आलेला बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळतील. नमस्कार मित्रांनो, तुषार मालुंजकर व्लॉगवरती आपलं सर स्वागत आहे. तर आज आपण नवीन एक मोहीम चालू करणार आहे. तर आज आपण मी ठरवलेलं असं लाईफस्टाईल ब्लॉग बनवायचं आहे आपल्याला. तर आता आपण लाईफस्टाईल आजचा आपला ब्लॉग असणार आहे तो पूर्णतः. तर बघा तर मग आज नवीन नवीन काय काय घडतं आपल्या दिवसात. तर चला तर मग. आणि पहिल्यांदा आपण टाईम स्लॅप बघा. टाईम स्लॅप झाल्यानंतर मग आपला ब्लॉग चालू होईल. तर मित्रांनो, आपल्यासाठी AP महाराष्ट्र फायर कंट्रोल घेऊन आले आहेत फायर एक्सटिंग्विशर्स, अशा अनेक फायर अँड सेफ्टी इक्विपमेंट आपल्यासाठी 40% ऑफमध्ये ते देत आहेत. तर नक्की त्यांच्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करा आणि त्यांच्या नंबरवरती जाऊन त्यांना कॉल करा. Best days passes by, and most long for a place that they never find. I'm afraid I wake up when I die. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आमच्या विहिरीजवळ. आणि विहिरीत आता पाऊस पडल्यामुळे पक्ष्यांनी ना भरपूर असे घरटे बनवलेले. तर ते बघूया आज आपण घरटे. तर बघू शकता आपल्या पाठीमागे आमची विहीर आहे पडलेली आहे मातीची. 2 विहिरी आहे, त्यातली एक बांधलेली आहे आम्ही आणि त्यात ही आहे की ती पडलेली आहे, अजून ती बांधलेली नाही, त्याच्यामुळे त्याच्यात गाळ पडलेला आहे भरपूर. तर आत्ता बघू शकता आपण बारीक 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 घरटे दिसत आहे आपल्याला. तर चला तर मग पूर्ण ते बघा ते कसे बनवतात पक्षी आणि भरपूर काही असे बनवलेलं आहे. My luck's run out. When things don't go to plan, I kinda lose my mind. I hope it's real, this life comes around. Just keep your faith and search for the fountain. Time is of the essence, the blood running through our core. It's best to not feel sorry when it's over. Will be the greatest that you ever seen before, and I'll stay eternal.
आजचा आपला पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल, आजचा लाईफस्टाईल ब्लॉग तर तुम्ही हा बघितलेला पूर्ण. तर तुम्हाला जर तो आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि खूपच आवडला असेल तर सबस्क्राईब. आपला आजचा पहिलाच हा ब्लॉग होता लाईफस्टाईल ब्लॉग.